हे एव्हरीवन, आज आपण मेथीचे थेपले बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी एक गड्डी मेथीची धुवून चिरून घेतलेली आहे. त्यानंतर मी एक छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी दही घेतलेली आहे. ह्यामध्ये मी लाल तिखट घेतलेलं आहे, मिरची पूड, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, मीठ घेतलेलं आहे 1 चमचा, आला लसूण पेस्ट घेतलेली 1 चमचा, अर्धा टीस्पून धना जिरा पूड घेतलेली आहे आणि 1 टीस्पून ओवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चला तर मग याची रेसिपी बघूया. 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. आपण पहिल्यांदा गव्हाच्या पिठामध्ये बेसन मिक्स करून घेणार आहोत. बेसन ऍड केल्यानंतर आपले सर्व मसाले आपण ऍड करणार आहोत. यामध्ये आलं लसूण पेस्ट, मीठ, ओवा, हळद, मिरची पूड आणि धना जिरा. सर्व मसाले ऍड केल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्या, म्हणजे ते सगळीकडे पसरतील, एका जागी राहणार नाही. आता आपण एक मधोमध खड्डा करून त्यामध्ये दही आणि तेल घालणार. घातल्यानंतर हळूहळू थोडंसं मिक्स करत घ्या. आता यामध्ये आपण चिरलेली मेथी घालूया. मेथी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता आपण ह्यामध्ये हळूहळू थोडं पाणी ऍड करू. पाणी एकदम भरपूर नाही घालायचंय, थोडं थोडं घालायचंय, कारण मीठ टाकल्यामुळे आता मेथीला सुद्धा पाणी सुटायला सुरुवात होईल. त्यामुळे पाणी ऍड करताना थोडा थोडा ऍड करायचा आहे. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे. पूर्ण पीठ मळून झाल्यानंतर आता हळूहळू मेथीला पण पाणी सुटायला सुरुवात होईल, त्यामुळे पीठ थोडं चिकट बनत जाईल. आपण त्यामध्ये ऍड करणार आहोत अगदी थोडं तेल, जेणेकरून आपल्या पिठाची व्यवस्थित बाइंडिंग करता येईल. अगदी थोडं घेतलेलं नाही, 1 टीस्पून घेतलेला आहे.
आता आपण ते एक 10 मिनिटं झाकून रेस्ट करायला ठेवायचं. आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. एक 10 मिनिटं आपण झाकून ठेवणार. तयार आहेत आपले मेथीचे थेपले. अगदी लहान मुलांना सुद्धा आवडतील असे हे थेपले तयार होतात. तुम्ही कशासोबतही सर्व करू शकता. टोमॅटो सॉस, दही, लोणचं सगळ्यासोबत अगदी छान लागतात खायला. नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.